नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बऱ्याच दिवसानंतर भेट होत आहे. मी मोहनदास सलामे अफेक्ट ऑफ लर्निंगमध्ये आपलं सर्वांचे स्वागत करतो. आणि आजचा विषय असा आहे की आपण 6 प्रकरणं पूर्ण बघितलेले आहेत. त्यापैकी प्रकरण 6वं भारतातील सामाजिक समस्या, त्यामधील जे महत्त्वाचे मुद्दे आहेत ते आपण या ठिकाणी घेणार आहोत. तर सारांश रूपाने हे मुद्दे इथं असणार आहेत आणि या मुद्द्यांचा योग्य वापर तुम्हाला महत्त्वाच्या पॉईंटसाठी होणार आहे. तेव्हा इथं ज्या महत्त्वाच्या गोष्टी सांगितलेल्या आहेत त्यावर आपण थोडंसं प्रकाश टाकू आणि त्याचप्रमाणे त्याचं थोडंसं विश्लेषण बघू, जेणेकरून तुम्हाला त्या पाठामध्ये नेमकं काय आहे त्याचं अवलोकन होऊन जाईल. तर भारतातील सामाजिक समस्या यामध्ये महत्त्वाचे मुद्दे. तर सामाजिक समस्या हा बहुसंख्य लोक परिणाम करणारा चिंतेचा विषय आहे. म्हणजे बहुतांश लोकांना सामाजिक समस्या भेडसावत असतात. जो जन्माला आला आहे त्याला प्रत्येकाला समस्या आहेत, काही ना काही प्रकारच्या समस्या असतात आणि समस्येशिवाय कुठलाही मनुष्य नसतो. तर ही चिंतेची बाब आहे आणि त्याचे स्वरूप हे वैयक्तिक समस्यापेक्षा वेगळे असते. तर ज्याप्रमाणे एखाद्याला वैयक्तिक समस्या असते त्यापेक्षा सामाजिक समस्या ही मात्र जरा वेगळी असते. कारण सामाजिक समस्या म्हणजे समाजातील बहुतांश लोकांना असणारी एकसारखी समस्या, ती सामाजिक समस्या होते. तर त्यामधले काही वेगवेगळे विषय आहेत. त्यामधला एक भाग येतो वृद्धत्व. तर वृद्धत्व ही जागतिक समस्या आहे आणि ती अपरिहार्य आणि सतत चालू राहणारी प्रक्रिया. आता वृद्धत्व असं नाही की भारतामधील लोक वृद्ध होतील आणि जपानमधील होणार नाही किंवा अमेरिकेतील लोक वृद्ध होणार नाही, तर असं नाही. जगाच्या पाठीवर म्हणजे पृथ्वी तलावर, भूतलावर कुठेही कोणीही जरी जन्माला आला तर जन्म आणि मृत्यू हे प्रत्येकाला यामधून जावं लागते आणि वृद्धत्व त्यामधला एक भाग आहे. तर वृद्धत्व प्रत्येकाला येतोच आणि वृद्धत्व आल्यानंतर म्हणून त्या वृद्धत्वाला ही जागतिक समस्या आहे असं म्हटलं जाते आणि ते अपरिहार्य आहे. कोणी कितीही जरी प्रयत्न केला तरी वृद्धत्व येणार नाही असं नाही. कारण बॉडीमधील सेल्स जसे जसे वृद्ध होतील, म्हातारे होतील, तर मनुष्याला वृद्धत्व येणार आहे आणि म्हणून ते सत्यही आहे तेवढंच. त्यानंतर वृद्धत्वाची जी समस्या आहे ही आरोग्य, एकाकीपणा, छळ, आर्थिक असुरक्षितता, सहानुभूतीचा अभाव, शोषण इत्यादींशी संबंधित असते. तर जेव्हा वृद्धत्व ही समस्या होते तर त्यामध्ये नेमकं काय असते? तर समस्या केव्हा वाटायला लागते वृद्धत्व? कारण वृद्धत्वामुळे आरोग्य बरोबर राहत नाही, वृद्धत्वामुळे एकाकीपण जाणवतो, बऱ्याचशा ठिकाणी वृद्ध व्यक्तींचा छळ केला जातो, त्यांना आर्थिक सुरक्षितता नसते, म्हणजे ते असुरक्षित असतात आर्थिकतेच्या बाबतीमध्ये. समाजामध्ये वृद्ध व्यक्तींचं काही प्रमाणामध्ये काही ठिकाणी चांगल्या पद्धतीनं त्यांचं पालनपोषण केलं जाते, पण काही ठिकाणी त्यांना सहानुभूतीनं त्यांच्याकडे बघितलं जात नाही, सहानुभूतीचा अभाव असतो, तिथं शोषण केलं जाते त्यांचं. ह्या इत्यादी सगळ्या गोष्टींशी आधारित असल्यामुळे वृद्धत्व जरा जड झालेलं असते आणि वृद्धत्व ही समस्या समजली जाते. त्यानंतर आहे वृद्धत्वाबद्दल संवेदनशीलता निर्माण होण्यासाठी. आता वृद्धत्व तर प्रत्येकाला येणार आहे. आज जी व्यक्ती वृद्ध आहे किंवा आज जी व्यक्ती तरुण आहे ती वृद्ध होणारच आहे आणि म्हणून त्या वृद्धत्वाबद्दल संवेदनशीलता निर्माण होण्यासाठी महत्त्वाची बाब अशी असते की त्याच्या गरजा जाणून घेण्यासाठी, आरोग्याच्या सोयी आणि विमा, निवारा या गोष्टी मिळवून देण्यासाठी सर्वांनी एकत्रित प्रयत्न करणे आवश्यक आहे. मग या बाबीसाठी जर संपूर्ण समाजानं योग्य पद्धतीनं मदत केली, संपूर्ण समाजानं योग्य पद्धतीनं एकत्रित प्रयत्न केले तर वृद्धत्व ही समस्या राहणार नाही आणि वृद्धांना एक ज्येष्ठ नागरिक म्हणून आपण त्यांच्याकडे चांगल्या आदरानं बघायला पाहिजे. त्यांच्या अनुभवाचा साठा जो असतो त्यांच्याकडे, त्याचा वापर आपण जास्तीत जास्त पद्धतीनं करायला पाहिजे. म्हणून वृद्धत्व ही नंतर त्या माध्यमातून समस्या होणार नाही. नंतरचा भाग आहे बेरोजगारी. बेरोजगारी हा भाग ह्या नवीन कोर्समध्ये वगळला आहे, पण तरी आपण त्याच्यावर थोडंसं प्रकाश टाकू. तर भारतीय समाजामध्ये बेरोजगारी ही वाढती समस्या आहे. लोकसंख्या वाढत आहे, लोकसंख्या वाढत असल्यामुळे बेरोजगारी वाढत आहे. जेवढे लोक आहेत त्या मानानं रोजगार उपलब्ध नाही आहेत आणि म्हणून त्याला बेरोजगारी असं म्हटलं जाते. तर अपुरी कौशल्य याला एक काही भाग कारणीभूत असतो, म्हणजे ती अपुरी कौशल्य, जे कौशल्य आत्मसात करायला पाहिजे, जी कौशल्य असायला पाहिजेत ती कौशल्य त्या व्यक्तीजवळ नसेल तर ती व्यक्ती बेरोजगार होते. व्यवस्थेतील अपुरेपणा, कामाच्या वेळा, काम करण्याची वेळसुद्धा त्यामध्ये तफावत असते. बदलती अर्थव्यवस्था, अर्थव्यवस्थेमध्ये वारंवार बदल होत असतो. मागणी व पुरवठा यातील तफावत आणि हंगामी बेरोजगारी यासारख्या गोष्टी त्यासाठी कारणीभूत आहेत.
नंतर आहेत शिक्षण व्यवस्थेत मूलगामी बदल घडवून आणण्यासाठी काय व्हायला पाहिजे. तर या शिक्षण व्यवस्थेमध्ये जास्तीत जास्त बदल घडवून आणण्यासाठी काय करायला पाहिजे, तर व्यवसायाभिमुख कार्यक्रम राबवले गेले पाहिजेत, उद्योग राबवले गेले पाहिजे, उद्योगाबद्दल शिक्षण दिलं गेलं पाहिजे, त्यांच्यामध्ये दुवे निर्माण झाले पाहिजेत आणि कौशल्य आधारित कार्यक्रम यांच्या सगळ्या बाबतीमध्ये समावेश करता येईल. याच्या जर शिक्षण व्यवस्थेमध्ये म्हणजे एखादी व्यक्ती असं काम करू शकते की त्याच्यासारखं दुसरं करू शकत नाही, तर त्या एका विशिष्ट गोष्टीमध्ये उत्कृष्ट असं कौशल्य त्याला निर्माण झालं पाहिजे. म्हणजे इंजिनियर जर सिव्हिल इंजिनियर कोणी बनत असेल तर सिव्हिल इंजिनियर बनत असताना त्यानं अशा पद्धतीनं नवीन आयडिया जाणायला पाहिजे, त्याचं स्किल एवढं डेव्हलप झालेलं पाहिजे की त्यानं तयार केलेली एखादी प्रतिकृती ती चिरकाल टिकणारी असावी. अशा पद्धतीनं जर होत असेल तर त्याला जास्तीत जास्त किंमत राहील आणि त्या कौशल्याला किंमत राहील. आणि म्हणून शिक्षण व्यवस्थेमध्ये ह्या सगळ्या गोष्टी यायला पाहिजे. या गोष्टी जर तशा पद्धतीनं आल्या तर सहजच आपल्याला असं लक्षात येईल की रोजगार जास्तीत जास्त निर्माण होतील. नंतर आहे अडते किंवा दलालांना बाजूला करणे. जे अडते असतात मध्यस्थी यांना बाजूला करणे, पीक विमा आहे, जलसंधारण आहे आणि जलव्यवस्थापन, समुपदेशन, कृषी पर्यटन आहे. या प्रयत्नांनी शेतकऱ्यांच्या आत्महत्या आपल्याला आटोक्यात आणता येतील. तर शेतकऱ्यांच्या आत्महत्या हा सुद्धा एक भाग आहे, तो आपल्याला आटोक्यात त्या पद्धतीनं आणता येईल. नंतर आहे कौटुंबिक हिंसाचार. तर कौटुंबिक हिंसाचार म्हणजे कुटुंबामध्ये किंवा घरामध्ये होणारी हिंसा. जी हिंसा घरामध्ये केली जाते, कुटुंबामध्ये केली जाते, तिला कौटुंबिक हिंसाचार असं म्हटलं जाते. तर हा कोणाच्या बाबतीमध्ये होते, तर स्त्रिया आहेत, लहान मुले आहेत, पुरुष, तृतीयपंथी, तरुण तसेच वृद्ध हे हिंसेचे बळी ठरतात. आणि म्हणून कौटुंबिक हिंसाचार हा कोणत्याच बाबतीमध्ये व्हायला नको असं सतत प्रयत्न करायला पाहिजे. आणि जेव्हा असा प्रयत्न केला जाईल तेव्हा ते होणार नाही. तर कौटुंबिक हिंसाचाराच्या कारणामध्ये पुरुषप्रधान व्यवस्था ही जास्त महत्त्वाची असते. कशामुळे होते कौटुंबिक हिंसाचार, तर पुरुषप्रधान व्यवस्था आहे, विषम लैंगिकता आहे, असमानता आहे, असुरक्षितता आहे, बिघडलेले नातेसंबंध, या सगळ्यांचा परिणाम कौटुंबिक हिंसाचारावर होतो. आणि मग कौटुंबिक हिंसेवरील उपाय म्हणजे काय, तर त्यावर उपाय आहे तत्संबंधी जागृती निर्माण करणे. त्या बाबतीमध्ये जागृती निर्माण करणे हिंसेच्या बाबतीमध्ये की हिंसा करू नये, हिंसा केल्यानं काय होते, त्याचे दूरगामी परिणाम कसे होते, कुटुंबावर होतात, त्या व्यक्तीवर होतात, पण समाज कसा बिघडतो, ह्या सगळ्या गोष्टीकडे त्या लक्ष द्यायला पाहिजे. नंतर आहे दुर्बलांचे सबलीकरण. जे दुर्बल घटक आहेत त्यांना सबळ करायला पाहिजे. शिक्षण आणि माध्यमांची भूमिका करून योग्य माहिती लोकांपर्यंत पोहोचवायला पाहिजे आणि कौटुंबिक हिंसा होऊ नये यावर जास्तीत जास्त प्रयत्न करायला पाहिजेत. नंतर आहे मादक पदार्थांचे सेवन. आता मादक पदार्थांचे सेवन ही फार मोठी समस्या झालेली आहे. तर मादक पदार्थांचे सेवन, अंमली पदार्थ, आंतरजाल आणि भ्रमणध्वनीचे व्यसन असे व्यसनाधीनतेचे वेगवेगळे प्रकार आहेत. तर व्यसनाधीनतेची अनेक कारणे सांगता येतील. त्यापैकी आहे वैयक्तिक पुरुषप्रधानता. व्यसनाधीनतेमध्ये प्रत्येक व्यक्ती वैयक्तिक पद्धतीनं व्यसन करण्याचा प्रयत्न करतो. असंतुष्टता म्हणजे एखादी गोष्ट घेतल्यानंतर संतुष्ट मन होत जर नसेल तर पुन्हा वारंवार ती गोष्ट घेण्याची सवय लागते. म्हणजे वारंवार केलेली कृती ही व्यसनामध्ये परावर्तित होण्याची शक्यता जास्तीत जास्त असते, दाट शक्यता असते. सामाजिक नियमानुसार न वागणे. जे समाजामधील नियम आहेत ज्यांना आपण चांगले नियम असे म्हणतो, म्हणजे बहुतांश समाजातील घटकाला जर एखादी बाब चांगली वाटत असेल तर ते समाजमान्य चांगल्या बाबी असतात आणि बहुतांश घटकाला समाजातील ज्या गोष्टी योग्य वाटत नाही ते समाजासाठी समाज अमान्य गोष्टी असतात. आणि म्हणून नियमानुसार वागणे आहे, समवयस्क गटाचा दबाव इत्यादी गोष्टी या व्यसनाधीनतेसाठी कारणीभूत असतात. मग यावर उपाय जर करायचा झाला तर काय करता येईल, तर त्यासाठी जनजागृती करणे आहे. जास्तीत जास्त लोकांना व्यसनाचे जे वाईट परिणाम असतात ते समजावून सांगणे आवश्यक आहे. शैक्षणिक भूमिका काय आहे ती प्रसार माध्यमे या माध्यमातून त्या लोकांपर्यंत पोहोचता येईल. कायदेशीर तरतुदी करायला पाहिजेत आणि स्वयंसेवी संस्था यांची मदत आपल्याला घेता येईल. तर सामाजिक समस्यावरील सामान्य उपायामध्ये आपल्याला काय करता येईल, तर जनजागृती करता येईल. जास्तीत जास्त जनजागृती. कायद्याची अंमलबजावणी करायला पाहिजे. कायदे भरपूर आहेत आपल्याकडे, पण त्यांची अंमलबजावणी जर योग्य होत नसेल तर ते आपल्याला पाहिजे तसं त्याचे रिझल्ट मिळत नाही. लोकांनी जागरूक राहणे, लोकांनी स्वतः जागृत राहणे आवश्यक आहे. समुपदेशन करणे आवश्यक आहे. व्यसनमुक्ती केंद्रे निर्माण करणे आवश्यक आहे. स्वयंसेवी संस्था, औपचारिक शिक्षण, सामाजिक कार्यकर्ते यांची भूमिका फार महत्त्वाची असते.
आणि हे जेव्हा होईल तेव्हा व्यसनाधीनतेवर उपाय आपल्याला शोधता येतील, लोक व्यसनाधीन कमी होतील, व्यसनाकडे वळणार नाहीत आणि म्हणून ही महत्त्वाची बाब आहे. तर या चॅप्टरचे जे महत्त्वाचे मुद्दे होते ते इथं आपण घेतलेले आहेत. हे मुद्दे तुमच्या उपयोगी पडतील. तर चॅनलला जर फर्स्ट टाईम भेटले असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि थँक्स फॉर वॉचिंग. भेटू लगेचच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.